नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या YouTube चॅनल DS क्रिएशन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। काय तर आज मी तुम्हाला काय सांगणार आहे माहिती आहे का? आता तुम्ही जो व्हिडिओ बघणार आहे स्क्रीनवर दाखवला नाही आणि पण दाखवणार आहे आता, तर बघा तुम्हाला सांगतो काय करायचं ते। तर सर्वात आधी तुम्ही आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या पट्टीगिरनं विषय आर्ट मध्ये। तर मित्रांनो तुम्ही डेमो बघितला असाल, विषय हार्ड व्हिडिओ झालेला आहे, बघितला विषय हार्ड हो सगळं। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे की तुम्ही आता जो स्क्रीनवर अलाइट मोशन स्टेटस लिंक पाहिली तर तुम्ही तसा स्टेटस कसा बनवू शकता। आणि महत्त्वाचं म्हणजे आज जे मी मटेरियल वापरणार आहे व्हिडिओसाठी, तर त्या मटेरियलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये। ऑल मटेरियल नावाची एक लिंक आहे, ती तुम्ही ओपन केली का ते तुम्हाला पासवर्ड मागते, तो पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे। आणि तो व्हिडिओमधला पासवर्ड हुडकून तिथे टाकला का तिथं तुमच्यासमोर 3 लिंक ओपन होतील। काय 3 हो। एक नंबरला आपली जिप फाईल असेल, त्यात मी सगळे इमेज विषय हार्ड सगळं व्हिडिओ ते इफेक्ट व्हिडिओ सगळं दिले PNG। काय तर ती जिप फाईल तुम्ही तुमच्या फाईल मॅनेजमध्ये एक्सट्रॅक्ट करून घ्या। काय आणि 2 नंबरला आपली बिटमार्क प्रोजेक्ट लिंक येईल, तर ती पण तुम्ही Alight मध्ये इम्पोर्ट करून घ्या। आणि 3 नंबरला शेक इफेक्ट लिंक येईल, तर ती पण तुम्ही Alight मध्ये इम्पोर्ट करून घ्या। काय हो। आणि महत्त्वाचं मटेरियल जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपल्या व्हिडिओला प्रोव्हाइड करत असतो। तर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये। आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आधी। काय कारण मी तुमच्यासाठी असेच दररोज नवीन स्टेटस कसे बनवायचे म्हणजे त्या ट्युटोरियल घेऊन येत असतो। चला तर मग जर आपण वेळ न घालवता मी आजच्या ट्युटोरियलला सुरुवात करतो। तर मित्रांनो तुम्हाला असा स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आपलं अलाइट मोशन ॲप डाउनलोड करून घ्यावं लागेल। स्क्रीनवर दिसते काय विषय डाउनलोड करा। टेलिग्राम चॅनलवरची लिंक दिली आहे, पेन मेसेजमध्ये ठेवलं 3.6 वर्जन आहे विषय, त्या डाउनलोड करून घ्या। आणि ह्याला ओपन करून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियल नावाची लिंक दिली आहे, ती ओपन करून घ्या। पासवर्ड हा व्हिडिओमध्ये पासवर्ड टाका आणि तिथं तुम्ही बिटमार्क प्रोजेक्ट लिंक असेल तर ती तुम्ही Alight मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या। ती इम्पोर्ट केल्यावर तुम्हाला काहीशी अशा प्रकारे दिसेल। तुम्हाला काय सुद्धा नाही विषय, फक्त इथं बिटमार्क लावून दिलेत, तुम्हाला फक्त इथं फोटो चेंज करायचा, बाकी काय विषय नाही। तुम्हाला सिम्पली विषय म्हणजे एकदम सिम्पल आहे हो विषय। नीट व्हिडिओ बघितला तुम्हाला वाटेल की विषय हार्ड किती सोपा आहे, सॉरी। तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टला घ्यायचं आहे आणि स्टार्टला प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं, ऑलमध्ये जायचं आहे। आणि तुम्हाला विषय एवढं बघू शकतो मी एवढं मटेरियल दिलं आहे। काय तर हे पण तुम्हाला त्या ऑल मटेरियल डाउनलोड लिंक ओपन केली का पासवर्ड टाकून, तर 1 नंबरला जिप फाईल, तर जिप फाईल तुम्ही एक्सट्रॅक्ट केल्यावर तुम्हाला एवढं मटेरियल भेटेल। विषय तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, असा एक तुम्हाला इफेक्ट व्हिडिओ दिला विषय, तर ह्या व्हिडिओला इथं ॲड करून घ्यायचा आहे। असं ह्याला ॲड केलो विषय काय करायचा, बाणावरती क्लिक करायचं आहे आणि 12.8 पाशी पाहिजे आलो ऑप्शनवर क्लिक करून त्याला कट करून टाका व्हिडिओला विषय बघू शकता तुम्ही। तुम्हाला सिम्पली परत विषय काय करायचं, स्टार्टला यायचं आहे, स्टार्टला प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं, वॉलमध्ये जायचं आहे आणि त्याच ह्याच्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला विषय ॲडमध्ये असा एक PNGवर क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे। असा PNG ॲड होईल विषय मूव अँड ट्रान्सफरमध्ये जावा आणि 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये ह्याला व्यवस्थित असं बरोबर गोलात बरोबर सेट करा विषय तुम्ही बघू शकता। तर असं सेट करायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करून बॅक यायचं आहे, सिम्पली परत बाणावर क्लिक करून परत बाणावरती क्लिक करायचं, 12.8 पाशी यायचं आहे ह्या पहिल्या बिटमार्क पाशी। इथं आलं की ऑप्शनवर क्लिक करून त्याला इथपर्यंत असं वळून घ्यायचं आहे, मग इथला विषय हार्ड होऊन जाईल विषय। तुम्हाला सिम्पली बाणावरती क्लिक करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलमध्ये जायचं आहे पहिल्या बिटमार्कपासून, परत त्या फोल्डरमध्ये जायचं आहे। तुम्हाला जेवढं इमेज येईल का इमेजवर क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे इमेज ॲड होईल। आणि इमेज असा अर्धा बसता 3 डॉट जाऊन ह्याला फुल स्क्रीन करायचं, व्यवस्थित सेट होते। असं वर खाली काय होत असेल तर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचा आणि ह्याला नुसतं असं खाली ओढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सेट होईल। काय नंतर बाणावरती क्लिक करायचं आणि ह्या बाणावरती क्लिक करून बिटमार्कपाशी आलो की ऑप्शनमध्ये क्लिक करून त्याला कट करून घ्यायचं आहे। तर आणि एक दाखवतो, एकच दाखवतो, तुम्ही नीट बघा पूर्ण विषय। प्लसवरती क्लिक करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, वॉलमध्ये जायचा आणि त्या फोल्डरमध्ये जावा विषय आणि असं दुसरं मी सिलेक्ट करून प्लसवरती क्लिक करायचा। अर्धा बसाल तर 3 डॉट जाऊन ह्याला फुल स्क्रीन करून घ्या आणि वर जर असेल तर 3 मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचा आणि ह्याला नुसतं असं खाली ओढून घ्यायचं व्यवस्थित। तर असं व्यवस्थित सेट करून घ्या सगळे इमेज। नंतर या बाणावरती क्लिक करून ह्या बाणावरती क्लिक करायचं, बिटमार्कपाशी आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाका विषय। काय असं सगळे इमेज तुम्ही बिटमार्कप्रमाणे सेट करून घ्या शेवटपर्यंत। मी करून घेतो पट्टीगिरनं। काय पट्टीगिरनं हो। आणखी एक महत्त्वाचं म्हणजे विषय तुम्हाला सांगायचं कसं, तर आता ही जी मी इमेज वापरतो याचा की तुम्हाला जर दुसरी इमेज वापरायची असेल तर काय विषय तुम्ही वापरू शकताय, फक्त विषय हार्ड करा। तर हे जर वापरायचं असेल तर वापरा, काय विषय नाही, तसं माझं काय नाही, तसं कुठले वापरायचं ते वापरा। पण तुम्हाला सांगायचं म्हणून सांगितलं विषय, तुम्हाला जर हे इमेज आवडत नसतील तर दुसरे पण वापरू शकता, काय विषय नाही। तर एवढं सांगायचं होतं, तर घ्या करून सगळे इमेज सेट, मी करून घेतो पट्टीगिरनं। काय तर बघू शकता तुम्ही विषय शेवटपर्यंत मी सगळे इमेज सिलेक्ट करून घेतलेत बघा, पट्टीगिरनं विषय हार्ड। काय तर असं बिटमार्कप्रमाणे सगळं सेट करून घेतले, तुम्ही पण करून घेतलेच असेल, काय सांगायची गरज विषय आणि नसेल तर तुम्हाला सांगितलेलं आहे कसं करायचं, तर करा विषय हार्ड सगळे करून घेतले नसतील तर, आणि करेल घेतले असतील काय विषय ना, तुम्ही मग प्रो प्लेअर विषय हार्ड। तर काय ना तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, फक्त तर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, म्हणजे पहिल्या बिटमार्कपाशी या विषय 12.8 पाशी या आणि इथं प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे।
सॉरी आधी इमेज आणि व्हिडिओमध्ये जायच्या आधी ह्या इमेजवरती क्लिक करा पहिल्या विषय हार्ड. बरं जाऊ द्या काही गरज नाही. तर पहिल्या म्हणजे बिटमार्कपाशी 12.8 पाशी प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जावा, व्ह्यूअरमध्ये जावा आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला विषय हार्डमध्ये असा एक शॅडो पिन दिला आहे. त्याला प्लसवरती क्लिक करून असं ॲड करून घ्या. असं ॲड केलो का विषय तुम्ही बघू शकताय. त्याला तुम्ही इथं काय करायचं, इथं म्हणजे इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं. 3 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. असं पूर्ण स्क्रीनवर येईल असं. तर एवढं असं खाली एवढं आपण करून घेऊ. काय विषय नाही. एवढं गेलं का हे ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅग यायचा आणि सिम्पली इथून एकदम लास्टला काय एकदम 34.17 पाशी या लास्टला आणि ऑप्शनमध्ये क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या. इथपर्यंत ओढून घेतला विषय काय करायचा, इथं स्टार्टला यायचा विषय बघू शकता तुम्ही. मी कुठे येतोय 12.8 पाशी यायचं आहे. इथं आलं की प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचा, व्ह्यूअरमध्ये जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला विषय हार्डमध्ये असा एक पिन दिला आहे. त्या पिनजीवर क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे विषय. त्या पेजवर क्लिक केल्यावर तुम्हाला काहीच अशा प्रकारे दिसेल. तुम्हाला सिम्पली काय करायचं, ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे आणि इथं लाईटनवर जाऊन ह्याला इथं स्क्रीन करून घ्यायचं. काय स्क्रीन केला विषय हार्ड होईल हो. तर असा विषय झाला का ह्या म्हणजे स्क्रीन केलो का विषय, तर इथून साईडला म्हणजे ह्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅग घ्यायचा आणि इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आणि इथून 1 नंबरच्या ऑप्शनवरून ह्याला नुसता असा खाली ओढून घ्या विषय. तुम्ही बघू शकता मिक्स करतोय असे सिम्पली इथं सेट करून घ्यायचं. बाकी काय विषय करा ना बरं, एवढंच करा. एवढं गेली ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅग घ्यायचं आहे आणि ते एकदम लास्टला या. एकदम लास्टला ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्या. इथपर्यंत ओढून घेतला विषय हार्ड होईल. तर तुम्हाला ते सिम्पली विषय काय करायचा आहे, तर इथं यायचं म्हणजे आता तुम्ही आलता तिथं विषय बघू शकता 12.8 पाशी यायचं. इथं आलं प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये जायचं आहे. मग जाऊन तुम्हाला विषय हार्डमध्ये आणि का लाईट इफेक्ट दिला आहे कडकमध्ये. अशा लाईट इफेक्टला प्लसवरती क्लिक करून असा याला ॲड करून घ्यायचा विषय. ॲड केल्यानंतर तुम्हाला विषय काय करायचा माहिती आहे का, तर काय सुद्धा करा ना, तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा आहे, इथं 3 डॉट दिसते याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ह्याला तर फुल स्क्रीन करून घ्या. फुल स्क्रीन केलं ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी इथं माझं टच आहे ह्याच्यावरती क्लिक करा. इथं लाईटनवर जाऊन ह्याला पण स्क्रीन करून घ्या. स्क्रीन केलं की सिम्पली ह्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक यायचं आहे. एक पार्टी करणं बरं बॅक आलो. इथून आपल्याला लास्टला यायचं आहे. विषय हार्ड केवढा आपला व्हिडिओ आहे तिथं, तर एकदम लास्टला थोडं पुढे येऊ काय विषय नाही. इथं त्या बाणावरती क्लिक करून आपली बिटमार्क दिलीच आहे आपण, काही विषय नाही. तर 34.17 पाशी इथे यायचं आहे आणि त्या ऑप्शनमध्ये क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून टाकायचं. तुम्ही बघू शकता ते व्हिडिओ कट झाला आहे, विषय सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला इथे सिम्पली विषय काय करायचा आहे, आपल्याला इमेजेसला पीएनजीला विषय हार्ड लावायचं म्हणजे शेक इफेक्ट लावायचं. तर मला डिस्क्रिप्शन ऑल मटेरियल नावाची लिंक दिली आहे, त्यामध्ये त्यात शेक इफेक्टची एक लिंक आहे विषय हार्ड, तर ती पण तुम्ही आलाटमध्ये इम्पोर्ट करून घ्या. पासवर्ड आहे व्हिडिओमध्येच काही विषय नाही. तर असं तुम्हाला ती दिसेल. तर विषय तुम्हाला काय करायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं कॉपी इफेक्ट करा विषय हार्डमध्ये. काय कॉपी केला की तुम्ही परत काय करायचं, आपण जे प्रोजेक्ट एडिट करतोय त्यामध्ये जायचं आहे. काय तर आपण प्रोजेक्टमधलं सिम्पली तुम्हाला खाली यायचं आहे, विषय खाली यायचं इथं आणि जो आपला पीएनजी आहे का त्या पीएनजीवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केली या बाणावरती क्लिक करायचं. पहिल्या बिटमार्क आलं की इथून पुढचे प्रत्येक इमेज काय प्रत्येक इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जाऊन इथं 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे प्रत्येक इमेजला. काय विषय तुम्ही बघू शकता मी कसं करतोय. इमेजवर क्लिक करा, इफेक्टवर जावा आणि इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं. काय तर करून घ्या पाठी असं सगळ्या इमेजवरती जाऊन 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं आहे. मला तर व्हिडिओ एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम आला तर आपल्याला इन्स्टाला मेसेज करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. काय तुमचाच भाव आहे, घाबरायचं नाही. विषय हार्ड कमेंट करून सांगितलं तरी चालेल, काय विषय नाही. पण इन्स्टाला मेसेज केला तर पर्सनल होतं विषय हार्ड काय विषय नाही, म्हणजे इन्स्टाला मेसेज करत जाओ. काय कमेंट केला कडक बिडक विषय हार्ड असले कमेंट करायचे हो विषय काय तर करा विषय हार्ड सगळं विषय हार्डमध्ये. मग शेवटपर्यंत इमेजवर क्लिक करून इफेक्ट जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या शेवटपर्यंत. मी काय सगळं दाखवत बसत नाही, तुम्ही फक्त इमेजवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या शेवटपर्यंत. काय तर तुम्ही बघू शकता मी शेवटपर्यंत सगळ्या इमेजला तो इफेक्ट पेस्ट करून घेतलेला विषय. काय तर एवढं झालं का, तुम्हाला विषय काय करायचा आहे, स्टार्टला घेऊन जर तुमचा लोगो लावायचा तर काय लावू शकताय. काही विषय नाही, माझ्याकडे काय लोगो उपलब्ध नाही म्हणून मी लावत नाही विषय. आणि लोगो बनवता नंतर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेला लोगो कसा बनवायचा आपलाच व्हिडिओ विषय जाऊन बघा पाटीगिरणं. आणि लोगो बनवायची का प्रोफेशनल पद्धतीने काय विषय नाही. तुम्हाला इथे एवढाच व्हिडिओ इथे एक्सपोर्टचं बटन आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टचं खाली एक बटन आहे निळं काळं काय असेल त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमचा जो काय व्हिडिओ तो 100% एक्सपोर्ट होईल. 5 मिनिट थांबा होऊन जाईल काय विषय हार्डमध्ये. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ 100% एक्सपोर्ट व्हायला झाला आहे विषय हार्ड. तर तुम्हाला सिम्पली विषय काय सेव्हचं बटन आहे का याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ एडिट केला सगळा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल विषय हार्ड. म्हणजे गॅलरीमध्ये बघा विषय हार्ड झालेला व्हिडिओ. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सर्व व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा केलं नसेल तर, कारण क्वालिटी तुम्हाला कळीच असेल कशी आपली काय. आणि साईडला जर तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल 2 विषय हार्ड तर आपलीच आहेत बघा. काय आपलीच आहेत विषय हार्ड पूर्ण बघा, 1 नंबरच बघा, 1 नंबर आहे विषय कुठलाच बघायचं बघा काय विषय नाही. तर भेटू त्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र. काय